आज आपण कुठल्याही पॉलिथिन बॅगचा वापर करून रांगोळी कशी काढायची ते पाहणार आहोत। अशा कित्येक पॉलिथिन बॅग आपल्या घरात पडून असतात, त्या आपण कचऱ्यात फेकून देतो, पण त्याचा आपला रांगोळी काढण्यासाठी खूपच छान उपयोग होऊ शकतो। तर या दिवाळीला किंवा सणासुदीला किंवा दररोज तुम्ही असा पॉलिथिन बॅगचा वापर करून छान छान रांगोळ्या काढू शकता। तर त्यासाठी आपल्याकडे अशा काही पॉलिथिन बॅग असतात ज्या दुकानात, किराणा मालाच्या दुकानात काही छोटं मोठं सामान आणायला गेल्यावर सामानासोबत आपल्याला ह्या मिळतात। त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दुधाच्या पिशव्या असतात, दुधाची पिशवी किंवा मग अशा पातळ अशा पॉलिथिन असतात, ते आपल्याला रांगोळी काढायसाठी वापरायच्या। एवढंच नव्हे तर मिठाची पिशवी जी असते, मिठाची जी बॅग असते, ती सुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता। तर आता आपण ह्या ज्या बॅग घेतलेल्या आहेत त्याचा वापर कसा करायचा ते दाखवत आहे। सरळ आपल्याला जी पिशवी आहे त्याला कापायचं, फाडायचं काही सुद्धा करायचं नाही। सरळ जी बॅग आहे पॉलिथिन बॅग, त्यामध्ये आपल्याला चाळून घेतलेली रांगोळी भरायची। लक्षात ठेवा, रांगोळी चाळलेलीच असावी किंवा मग त्यामध्ये काही सुद्धा कचरा नसावा। आता ही आपल्याला जेवढी रांगोळी भरायची आहे बॅगमध्ये किंवा जेवढी काढायची आहे तेवढी भरून घ्यायची। यानंतर जो वरचा भाग आहे तो आपल्याला रबरने बंद करून घ्यायचा आहे, रबर बँड लावायचा आणि छान याला पॅक करून घ्यायचं आहे। आता पाहू शकता अशा प्रकारे। आणि ह्याचं जे एक टोक आहे ना, इथून आपल्याला कट मारायचं आहे। आता खालची जी सिलिंगची बाजू आहे ना, मी ती थोडीशी कट करत आहे, कारण आपण रांगोळी काढताना त्यामुळे मध्ये मध्ये येऊ नये आणि आपली रांगोळी विस्कटू नये यासाठी तो भाग मी थोडासा कट केलेला आहे। आणि आपल्याला जेवढं होल बारीक किंवा मोठं हवं आहे, रांगोळी बारीक काढायची मोठी काढायची, त्या हिशोबाने आपल्याला इथे होल करून घ्यायचा आहे। तर इथे मध्यम असं मी याचं एक होल करून घेतलेलं आहे। आणि त्याचबरोबर दुधाच्या पिशवीचा सुद्धा आपल्याला कसा वापर करायचा ते दाखवत आहे। दुधाची पिशवी आपल्याला मधून फाडून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी रांगोळी काढायची आहे तेवढी आपल्याला इथे रांगोळी भरून घ्यायची। पण रांगोळी जर संपली, रांगोळी काढून झाली, तर पुन्हा आपल्याला रबर बँड काढून यामध्ये पुन्हा रांगोळी भरायची आणि पुन्हा आपल्याला तसाच वापर करायचा आहे। तर इथे पाहू शकता, एक दूध बॅगचं जे एक टोक आहे तिकडे मी सगळी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि बाकीची सगळी टोकं एकत्र जुळवून याला रबर बँड लावून घेणार आहे। आता हा झाला आपला रांगोळीचा टूल किंवा एक कोन तयार झालेला आहे आपला रांगोळीचा। आता दुधाच्या पिशवीचा सुद्धा आपल्याला असाच वापर करायचा आहे। होल आपल्याला किती मोठं किती बारीक हवं आहे, रांगोळी आपल्याला कशी काढायला जमणार आहे तसं आपल्याला याचं होल करून घ्यायचं आहे। आणि कात्रीने एक छोटासा याचा एक तुकडा काढून घेतलेला आहे। आता मोठे मोठे डॉट्स द्यायला, छोटे छोटे डॉट्स देण्यासाठी आपल्याला या बॅगपासून वापर होऊ शकतो। त्याचबरोबर तुम्ही छान छान याच्या लाईन काढू शकता, चौकोनी लाईन काढू शकता, बॉक्स काढू शकता किंवा मग राऊंड काढू शकता। इथे पाहू शकता तुम्ही राऊंडसुद्धा छान काढता येतो। जेव्हा आपल्याला मोठी रांगोळी काढायची असते, गालिचा वगैरे काढायचा असतो ना, तेव्हा आपल्याला अशी डिझाईन काढायला या बॅगचा खूपच उपयोग होतो। इथे पाहू शकता, रोज किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये आपल्याला खूप रांगोळ्या काढायच्या असतात आणि मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढायच्या असतात, तेव्हा आपले ठिपके देताना काही डिझाईन काढताना खूप हात दुखतात। तर असं पॉलिथिन बॅगचा वापर करून अजिबात हात दुखणार नाही, हात खराब होणार नाही आणि शिवाय मज्जासुद्धा वाटणार आहे रांगोळी काढायला। रांगोळी काढण्यासाठी या पॉलिथिन बॅगचा मला उपयोग एवढा आवडला ना, वापर इतका आवडला, याच्यापासून मला छान छान अक्षरंसुद्धा काढायला मस्त वाटलेलं आहे। आपल्याला गालिचांमध्ये काहीतरी अक्षरं काढायची असतं, जसं श्री काढायचं असतं, त्याचबरोबर हॅपी दिवाळी, हॅपी दसरा, आणखीन काही काढायचं असतं, श्री महालक्ष्मी वगैरे वगैरे असं काहीतरी काढायचं असतं। अक्षरं काढण्यासाठी या पॉलिथिन बॅगचा तो वापर मला खूपच आवडला। तर इथे तुम्ही आता रांगोळी एन्जॉय करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या छोट्या मोठ्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। आणि आज आपण या पॉलिथिन बॅगचा वापर करून काढलेल्या सगळ्या रांगोळ्यांपैकी तुम्हाला कुठली रांगोळी आवडली हे कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका। तर रांगोळी एन्जॉय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा।